सततच्या जंगलकटाईमुळे पृथ्वीवरील धोक्यात आलेल्या पक्षी तसंच प्राण्यांच्या मूक संघर्षाचा सन्मान करणारी ही कलाकृती प्रदर्शनी केडी आर्ट अकादमीद्वारे रामदासपेठ नागपूर येथील जवाहरलाल दर्डा कला दालनामध्ये दिनांक 6 जूनपासून तर 8 जून 2025 सायंकाळपर्यंत भरवण्यात आली आहे। या कला प्रदर्शनाचं उद्घाटन पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या पोलीस निरीक्षक संगीता मांढरे यांच्या हस्ते पार पडलं। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून व्यंगचित्रकार संजय मोरे हे होते। निसर्गातील पक्ष्यांच्या भावनांचे वास्तवदर्शी चित्र या प्रदर्शनामध्ये विद्यार्थी, पालक, कलाप्रेमी तसंच रसिक फार मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित लावत आहेत। सायंकाळी सहभागी संकलित आर्टिस्ट यांना पारितोषिक वितरित केले जातील। तुम्हाला काय वाटतंय? माझं नाव तन्वी मारोडे आहे आणि मी गेल्या 2 वर्षापासून केडी आर्ट अकॅडमीची विद्यार्थी आहे। आमचे सर दरवर्षी हा एक्झिबिशन ठेवते आहे। दर उन्हाळ्यात हा एक्झिबिशन असतो। या वर्षीची आमची थीम पूर्ण हैदराबादमध्ये जी आता जंगलची कटाई झाली आहे त्यावर आहे। तर इथे सगळ्या प्रकारचे जे पण ॲनिमल्स आहेत, बर्ड्स आहेत, स्टुडंटनी ते सगळे वर्क इथे लावले आहेत। तर मला खूप म्हणजे एक्झिबिशन मध्ये आपलं वर्क कसं सादर केलं हे खूप मस्त बरं वाटत आहे आणि सरांचे पण धन्यवाद आहे की त्यांनी आमचं वर्क इथे डिस्प्ले केलं। मी कृणाल जोडे, ऑनर ऑफ केडी आर्ट अकॅडमी। मी दर दोन वर्षांनी हे पुन्हा एक्झिबिशन भरवलेलं आहे। 3 वर्षापासून आपलं कंटिन्यू एक्झिबिशन असते। दर उन्हाळ्यात आपलं एक्झिबिशन करत असतो। आपण यावेळेस तसा नवीन कन्सेप्ट घेऊन आलोय, जे झाडतोड होत आहे त्याबद्दल आपण थोडासा मुलांमध्ये सर्वांमध्ये एक जागरूकता निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे। त्यांनी मुलांना कळलं पाहिजे की झाडामुळे आणि पक्षी कुठे आहे, कोणते पक्षी काय कसे असतात, पक्ष्यांचे नावं काय आहे, ह्या सर्व गोष्टी आपण त्या मुलांमध्ये जागरूकता आणण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे। प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV न्यूज मराठी, नागपूर।